आपले घर शाळेतील अनाथांना राष्ट्रवादीच्या वतीने शालेय साहित्य आणि खाऊ वाटप. मुरुम तारीख 19. नळदुर्ग येथील आपले घर अनाथ शाळेतील अनाथांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दिनांक 19 रोजी शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या विचारावर तसेच जिल्हाध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार व युवक जिल्हाध्यक्ष आदित्य भैया गोरे यांच्या मार्गदर्शनाने तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस उमरगा लोहारा विधानसभा अध्यक्ष बाबाभैया पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज नळदुर्ग येथील आपले घर शाळेतील अनाथ मुलांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सचिनभाऊ पवार यांनीही पुढाकार घेतला. यावेळी करवंजी सरपंच काशनाथ देवकर, आपले घर शाळा संस्थापक पन्नालालजी सुराणा, सचिन गुंडू पवार, अधीक्षक संदीप चौले, माधवराव कारंडे, व्यवस्थापक विलास वकील, लकी राठोड, आकाश चव्हाण, विठ्ठल माळी, रवी राठोड, प्रवीर पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वसर्वी आदरणीय शरद पवार साहेब यांच्या विचाराने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्रजी बिराजदार व युवक जिल्हाध्यक्ष आदित्यभाई ढोरे यांच्या मार्गदर्शनाने आज नळदुर्ग येथे आपलं घर येथे लहान मुलांना अनाथ मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. शालेय साहित्य खाऊ वाटप करण्यात आले. तसेच आमचे सहकारी मित्र सचिनभाऊ पवार यांच्या पुढाकाराने अशा आले साहित्य खाऊ वाटप करण्यात आले. तसेच आपले घर समितीचे प्रमुख पन्नालालजी सुराणा साहेब, तसेच गुंडू संस्थेचे सचिव गुंडू पवार, माधवराव मंडेकर, विकास व्यवस्थापन संदीप चौधरी पोलीस अधीक्षक, तसेच आमचे सहकारी शहरवरती सरपंच देवकरजी साहेब व माझे सर्व सहकारी मित्र, आमच्या सर्वांच्या आज आम्हाला खरोखर आपली सेवा करण्यासाठी आपल्या सेवा करण्याची संधी दिला त्याबद्दल मी शाळेचे मनापासून आभार मानतो. आणि तसेच आपल्या अनाथ आश्रमातील मुलांना कुठल्याही शालेय